नमस्कार. देशदूतने आयोजित केलेल्या नवरात्रीनिमित्ताच्या विशेष भागात मी पियुष शिरवाडकर आरोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण गेल्या 7 भागांपासून उपास या विषयावर बोलत आहोत. उपास या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर तज्ज्ञ म्हणून डॉक्टर विनिता देशपांडे आहेत. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. नमस्कार मॅडम. आपण आत्तापर्यंत उपासाच्या सगळ्या समजुतींपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. आपण मागच्या पण भागामध्ये उपासावर प्रदीर्घ चर्चा केली. आता उपास हा काही आत्ताच निर्माण झालेला विषय नाही आहे, तर हा पूर्वीपासून आपल्याला विविध धर्मांमध्ये सांगितला गेलेला एक आचरणाचा भाग म्हणूयात आहे. तर ह्याबद्दल काय सांगाल की ह्या प्रत्येक धर्मात वेगवेगळ्या सणांच्या निमित्ताने वेगवेगळ्या काळात आणि वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीमध्ये सांगितले गेलेले आहेत. बरोबर. तर त्याबद्दल म्हणजे त्यांचे काय परिणाम होतात शरीरावर? आता जे काय आपण उपास सायंटिफिकली बघितलं, तर मी जो काय अभ्यास केला आतापर्यंत त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की संस्कृती जी आपण म्हणतो की संस्कृती, आजकाल खूप त्याच्यावर चर्चा होतात आणि वादविवाद चालवेत किंवा काय, पण जर संस्कृतीकडे वैज्ञानिक दृष्टीने जर आपण बघितलं की एखाद्या भौगोलिक परिस्थितीमध्ये, म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर, तर समजा महाराष्ट्र हा एक सेगमेंट आपण बघितला किंवा केरळ समजा एक सेगमेंट आपण बघितला, तर तिथे कशी वसाहत निर्माण झाली, म्हणजे एका वेळेला सगळी लोक जेव्हा ग्रुपने एकत्र राहायला लागली किंवा तिथे ती वसाहत निर्माण होते आणि त्या वसाहतीनुसार त्याचे काही नियम बनतात. का बरं नियम बनवणं आवश्यक आहे? कारण ते तुम्हाला मदत करत असतात तुमचं हेल्थ टिकवून ठेवण्यासाठी, फेस करण्यासाठी, तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी ज्या काही कार्यप्रणालीची गरज असते ती संस्कृती थ्रू पुढे पुढे सरकवली जाते. बऱ्याचदा असं होतं की ज्यांनी ते फॉर्म केलेलं असतं ते त्याच्याकडनं राहून गेलेलं असतं मे बी, किंवा ते कालोगाने ते निघून गेलेलं असतं ते नॉलेज. की प्रत्येक ह्याला रिझनिंग असते की असं मी का करायचं कारण याला असं रिझन आहे, असं मी का करायचं कारण याला असं रिझन आहे, पण ते रिझन्स नंतर निघून जातात आणि आपल्याला सांगितलं जातं की मोठ्यांनी सांगितलेलं ऐकावं. पण बऱ्याचदा ते खरं पण असतं, कारण मोठ्यांनी जे काय उपास आपल्या पिढीचा जे केले जातात, आता नवरात्रानुसार आपण बोलतोय, नवरात्रामध्ये पण फॅमिलीमध्ये तुम्ही बघत असाल की ते असं हँडओव्हर होतं. बरोबर. म्हणजे सासूने केलेला उपास सुनेकडे सोपवला जातो किंवा आईने केलेला मुलगी करते, तर ते सोपवण्याचा उद्देश असा असतो की म्हणजे तुझ्या शरीराला ह्याची आवश्यकता पुढे पण असू शकते आणि ते संस्कृतीमध्ये पुढे चालवलं जातं. त्याचं कारण चांगला परिणाम असतो, म्हणजे संस्कृती किंवा धर्म जर असं आपण म्हणायला गेलं तर ते विशिष्ट जी रचना केलेली असते ती तुमच्या मदतीसाठी केलेली असते, त्याच्यामध्ये जी काय जोड द्यायची असते ती बदल करून देणं आवश्यकच आहे. पण त्याच्यावर अभ्यास करून असंच उगाच काहीतरी दूषणं देण्यापेक्षा त्याचा नीट सखोल अभ्यास करून त्याचं अनुकरण करून तुम्हाला जी अनुभूती आलेली असते त्याच्यानुसार तुमचे व्ह्यूज फॉर्म व्हायला पाहिजे. म्हणून मला वाटतं की प्रत्येक धर्मामध्ये जे उपास सांगितलेले आहेत ते योग्य आहेत. जसं आता आपण हिंदू धर्मानुसार जे वेगवेगळे उपास, आपण नवरात्र आहे किंवा आषाढामध्ये बऱ्याचदा चातुर्मासाचे जे उपास लावलेले असतात, तर तुम्ही बघाल की ज्या काळामध्ये सूर्यप्रकाश नसतो, ज्या काळामध्ये पाऊस असतो, त्या काळामध्ये डायजेस्टिव्ह पॉवर जी असते आपली ती खराबच झालेली असते, म्हणजे जी वीक झालेली असते. त्या वीक पॉवरमध्ये तुम्ही जर खूप जास्त शरीराला काम करायला भाग पाडलं, अन्न दिलं गेलं, तर ते कसं आपल्याला पचणार? मग जर उपास तुम्हाला त्या पद्धतीने करायला सांगितले, आणि अजून एक मला आठवते की व्रत आणि वैकल्य, म्हणजे व्रत आपल्याला माहिती आहे की ते आपण सातत्याने एखादी गोष्ट करण्याची जे असते ते व्रत, आणि वैकल्य म्हणजे जाणून बुजून कृश करणं शरीराला, असं त्याचा अर्थ होतो. वैकल्य, वैकल्य अवस्था आपण जी म्हणतो, तर ती जाणून बुजून करणं हे आपल्याला संस्कृतीने दिलं. जसं मुस्लिम समाजामध्ये उपास केले जातात, त्यांचे पण एक पर्टिक्युलर एक इंटरमिटियंट फास्टिंगच मी म्हणेन की सकाळी काही काळामध्ये खायचं आणि संध्याकाळी खायचं, तर ते लॉंग फास्टच आहेत, काही दिवसांसाठी आहेत. पण जर अन्न त्याच्याकडे जर चांगल्या पद्धतीने त्यांनी शिकून घेऊन किंवा जे खरंच पूर्वी चांगलं ज्या गोष्टी आहेत त्याचं अनुकरण केलं तर त्याचा उपयोग होतोच. जसं अनेक बाकी जैन समाजात पर्युषण आहे, की पण त्या पर्युषण करण्याच्या दरम्यान पण तुम्ही बघा की ते लिंबू मिठामध्ये टाकून ती लोक खात असतात त्या काळामध्ये, आणि ते दिलेलं असतं की त्या काळामध्ये तो लिंबू खाल्ला गेला पाहिजे, म्हणजे आलं ना परत मीठ, लिंबू आणि पाणी, म्हणजे तुमचं मायक्रोन्युट्रियंट जर तुम्ही व्यवस्थित सांभाळले उपासाच्या दरम्यान, तर मग तो तुम्हाला शारीरिकदृष्ट्या पण चांगलं तुमच्यावरती परिणाम करतो. आता उपास तर ठीक आहे, या वेगवेगळ्या धर्मांचे जे आपण बघतो, पण असे पण काही धर्म आहेत की ज्याच्यामध्ये धार्मिक उपास दिलेले नाही. जसं आपण म्हणतो की पारशी धर्मामध्ये मला वाटतं असं आहे की
उपास असं काही आपण जे नवरात्र करतो किंवा चातुर्मास करतो असं काही त्याला धार्मिक स्वरूप नाही. पण त्यांनी असं सांगितले की जर तुमच्या इच्छेनुसार अन्न ग्रहण करा, म्हणजे जर इच्छा असेल तर तुम्ही अन्न खा, इच्छा नसेल तर तुम्ही अन्नाला नाही म्हणू शकता असं सांगितलं. म्हणजे उपासाच्या दृष्टीनेच ते सांगितलंय. किंवा आजकाल बाहाई धर्मामधलं पण आपण बघू शकतो की जनरली बाहाई धर्माच्या मध्ये पण लॉंग फास्टिंग दिलेले आहेत. तर प्रत्येक धर्माने फास्टिंगला चांगलंच दर्जा आणि स्थान दिलेलं आहे. तर त्याला जरी आध्यात्मिक अधिष्ठान दिलेलं असलं तरी त्याला जे स्वरूप दिलेलं आहे ते पूर्ण वैज्ञानिक आहे. वैज्ञानिक आहे आणि आध्यात्मिक पण. मी इथे सांगेल की त्या अध्यात्माला पण विज्ञान आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा उपास करता, आता जे आपण काही भागांमध्ये बोललो की उपास करत असताना तुम्ही अन्नाकडनं तुम्हाला ते सुखकारक ते असतं, त्यामुळे तुम्हाला सुख मिळत असतं. सुख मिळत असतं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे काय आनंदी राहण्याचे हॉर्मोन्स असतात, जसं डोपामाइन आहे, अनिलमाइड्स आहेत, हे सगळे जे काम करत असतात ते जेव्हा तुम्ही उपास करताय, समजा नवरात्रीचे उपास करताय आणि तुम्ही नवरात्रीचे उपास करताना सप्तशतीचे पाठ वाचता आहात किंवा तुम्ही कुठलं तरी स्तोत्र वाचता आहात, श्री सूक्त आहे, हे तुम्ही जेव्हा म्हणता प्रत्येक धर्म त्यांच्या त्यांच्या नवरात्री. नक्कीच मला वाटतं धर्माने जे सांगितलेलं आहे कुठलाही तो धर्म असो त्याचं जर आचरण बरोबर केलं आपण, म्हणजे त्यांनी जे पदार्थ सांगितले तेच आपण आजही खाल्ले तर आपल्या शरीरावर त्याचे नक्कीच चांगले परिणाम होणार. आपण आता अन्न आणि प्रेम, अन्न आणि सुख असं बोलता बोलता दोनदा आपल्याला हे शब्द आपण उच्चारले तर आपल्याकडे कुठेतरी बऱ्याचदा स्त्रियांमध्येच अशी भावना असते की मी माझं प्रेम अन्नातून व्यक्त करेन. म्हणजे असं आपल्याकडे म्हण पण आहे की पुरुषाच्या मनापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा पोटातूनच जातो. म्हणजे हे काय म्हणतात म्हणी झाल्या, पण आपण काही एखादा पदार्थ केला तो अजून घे असं म्हटलं, अजून घेतलं की ते प्रेम असं वाटतं. मग हे प्रेम आपण कुठेतरी वाटायला शिकलो हळूहळू की मे बी आता अनेक घरांमध्ये असं नसेल पण काही घरांमध्ये मुलाच्या पती प्रति जे प्रेम आहे ते जास्त दाखवण्यासाठी त्याला थोडासा जास्त भाग, मुलीवर प्रेम असतं पण मग थोडंसं कमी असं काही ठिकाणी आजही केलं जातं, काही भागांमध्ये आजही घडतंय. तर हे किती गरजेचं आहे? गरजेचं म्हणण्यापेक्षा आपण थोडंसं बदल समजून घेऊ की पूर्वीच्या काळामध्ये कसं असायचं की घरामध्ये काम करणं आणि बाहेर काम करणं असं विभाजन असायचं आणि ती तशीच परिस्थिती होती की घरामध्ये जनरली स्त्रिया काम करायच्या आणि पुरुष हे बाहेरचं काम करायचे. त्यामुळे हे आपोआप घडलं तेव्हा, कारण ती काळाची गरज होती की पुरुषांना बाहेर काम करायला लागतं त्यामुळे त्यांना अन्नाची कारण त्यांना जास्त अंगमेहनतीची अंगमेहनतीची कामं असायची आणि ते त्यांचं पचलं जायचं आणि स्त्रिया कमी याच्यामध्ये पण संतुष्ट असू शकायच्या कारण त्यांचं तेवढी मोबिलिटी नव्हती. हा पहिला मुद्दा. पण आता जर आजच्या काळानुसार जर आपण बघायला गेलं तर आता तसं काही राहिलेलं नाहीये. स्त्रीला पण तेवढंच गरज आहे आणि पुरुषांना पण तेवढंच गरज आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मुबलकता. आता मुबलक आहे सगळ्या प्रमाणात. म्हणजे पूर्वीच्या अंगमेहनतीची कामं तेव्हा स्त्रिया देखील करत होती पण कसं असतं की त्या काळाची गरज म्हणून ते तसं लाईन आउट केलेलं असायचं आणि आता ती काळाची गरज नाहीये त्यामुळे तसं आपण बघूया. याच्यावरती बरंच डिबेटेबल गोष्टी होऊ शकतात पण त्याच्याकडे न जाता ते पूर्वीच्या नुसार करण्यापेक्षा आता आपण काय करू शकतो हे आपण बघूया. की आता तशी अंगमेहनतीची कामं जरी दोन्ही तसं दोघांनाही नाहीये, मी म्हणेन की सगळ्यांकडे सुबत्ता पण आलेली आहे आणि दोघांनी ती मेहनतीची कामं नाहीयेत आणि सोप्याकडे सगळा कल आपला जातोय, तर मग स्त्री आणि पुरुष असं विभाजन करण्यापेक्षा स्त्रीला काय गरज आहे आणि पुरुषाला काय गरज आहे तर स्त्रीला सगळ्यात जास्त सोपीची गरज आहे असं मी म्हणेन. की तो पण त्याच्याकडे पण बघितलं पाहिजे. अर्थात तो वेगळा मुद्दा आहे पण असं काही बायफर्केशन असू नये. दोघांना सेम आहार ज्या पद्धतीने आणि जे तुम्ही म्हणाल की प्रेम व्यक्त करण्यासाठी, तर आता एकमेकांना आपण प्रेम व्यक्त करू शकतो. नक्कीच मुद्दा बरोबर आहे की पोटातनं काय स्त्रीला काय पुरुषाला काय, की मनापर्यंत जायचं असेल तर तो पोटातनं जातो. जे किटी पार्टीज करत असतात स्त्रिया आजकालच्या, की किटी पार्टीजला जाताना पण त्यांना गप्पांमध्ये इंटरेस्ट कमी असतो पण जे काय खायला मिळतं त्याच्यामध्ये आपण आनंद शोधत असतो. तर याच्यामध्ये सोपा उपाय आपण करू शकतो की कार्बोदक येणार नाही आणि प्रेमामध्ये तुमचं प्रथिन जास्त येतील, तुमचं ऊर्जा देणारा अन्न जास्त येईल, तुमची मेथीची भाकरी जास्त येईल किंवा तुमचं अन्न कुठलं आपण जास्त नागलीची भाकरी जास्त येईल तर तुम्ही नागलीची भाकरी थोडीशी जास्त वाढली तरी काही हरकत नाही. म्हणजे त्याच्यातनं तुम्ही काय सांगण्याचा उद्देश आहे की थोडक्यात प्रथिन युक्त प्रेम करा. हा म्हणजे खूप जास्त प्रथिनही नाही, समतोल असावा. आता जास्त कार्बोदक खातोय आपण, आता याच्यावर आपण बोलायला गेलो तर तो मोठा मुद्दा होऊन जाईल. तर म्हणून
प्रेमाचं स्वरूप जरी तसं सेम ठेवलं तरी त्याचं अन्न कुठलं तुम्ही वाढताय ते बघा. किंवा प्रेमाने तू आता खूप तुझं वजन वाढलेलं आहे त्यामुळे आता तू काही खाऊ नको, हा प्रेमाने तू कमी साखर असलेल्या किंवा साखर नसलेला चहा तू घे. आणि जर काय म्हणतात त्याला वेगवेगळे पेयांमध्ये जर तुमचं चायनीज टी आता आपल्याकडे मिळतोय किंवा किंवा ग्रीन टी आपण म्हणतो, आता चायनीज म्हटल्यावरती परत वादाचा मुद्दा होतो, पण जे चांगलं आहे ते चांगलंच आहे. म्हणजे जी काय सिस्टीम आहे की त्याच्यामध्ये जर चांगले तुम्हाला मिळत असेल किंवा आपला गवती चहा आपण म्हणून तर मग आपण आग्रह करताना गवती चहा दिला तर ते फक्त प्रेमच आहे ना. असं बदललं पाहिजे. आणि स्त्री पुरुषानुसार विभागणी करायला नको, कारण स्त्रिया पण तितकंच काम करतात तितक्याच सक्षम असतात. पण स्त्रीकडे काय म्हणतात सहनशीलता हा महत्त्वाचा गुण असतो, कारण संप्रेरकांचं जे काय चलनवलन असतं ते स्त्रीमध्ये अत्युच्च प्रमाणात असतं, पुरुषांमध्ये ते थोडस म्हणजे सुरळीत असतं म्हणता येईल. आणि स्त्रियांना बऱ्याच अंशी गोष्टींना सामोरं जायला लागतं बदलांना, जसं प्रेग्नन्सी असते डिलिव्हरी असते, या बदलांना सामोरं जाताना स्त्रीमध्ये अनेक खालीवरती हे होत असतात, बदल होत असतात. असं म्हटलं जातं की स्त्रीचं वजन हे लग्नानंतर बऱ्याचदा वाढलेलं असतं आपल्याला, मग त्याच्यासाठी जर सकारात्मकतेने आपण उपवासाचा विचार करायला गेलं तर मग काय हरकत आहे. स्त्रीनी थोडं आपल्यावरती कंट्रोल ठेवला आणि उपवास थोडेसे जास्त केले तर उलट मदतच होईल ना, वाजवीपेक्षा जास्त नाही. पण असं जर आपण विचारांची ठेवण आपली बदलली काळानुसार तर मला वाटतं सोपं होईल आपल्याला बघताना. मला वाटतं आपण आज धर्म आणि उपवासाचं स्वरूप आणि कुठलाही भेदभाव न ठेवता के उपास कसा करावा आणि का करावा हे सुद्धा आपण जाणून घेतलं. आणि त्याचबरोबर आपण जाणून घेतलं की प्रेम व्यक्त करणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, ती तुम्ही कुठल्याही व्यक्तीवर करा, प्राणी मात्रावर करावा, नाही तर सृष्टीवर करा, पण ते व्यक्त करताना तुम्ही कुठल्याही गोष्टीला प्रेमाच्या भरात कुठे इजा तर पोहोचवत नाही ना, या गोष्टीचं भान ठेवणं गरजेचं आहे. थोडक्यात आपण अजून एक मी सांगेन की प्रेम सगळ्यांवरती करताना पहिले स्वतःवरती पण प्रेम करा, म्हणजे स्वतःवरती करायला लागलं तर आपोआप त्याचे व्हायब्रेशन आजूबाजूला पसरतील. असं असं मी म्हणेन स्त्रियांसाठी स्पेशली हा संदेश मी देते की स्वतःवरती प्रेम करणं म्हणजे सेल्फिश बनणं असं मी म्हणत नाहीये, किंवा जो सेल्फिशचा अर्थ आपल्याकडे जो चुकीचा लावला जातो. स्वतःला सांभाळा, स्वतःला सांभाळलं की चिडचिड होणार नाही, चिडचिड झाली नाही की आपोआप सगळे आनंदी राहतील. वेगळं काहीतरी उठून प्रेम करायची असं काही पद्धत काही मला वाटतं आजमावण्याची आवश्यकता नाही. याच गोष्टीवर आपण आज थांबणार आहोत. उपास या विषयावर पुढील शेवटचा भाग आपण बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.